विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या कार्याबद्दल या पाठामध्ये माहिती घेणार आहोत. भारतामध्ये अनेक राजे रजवाडे होऊन गेलेत, अनेक संस्थानिक होऊन गेलेत. या संस्थानिकांपैकी, या राजे रजवाड्यांपैकी अगदी ठराविक राजांचीच नावे आपल्या लक्षात आहेत. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्याच वंशातले, त्यांच्याच पठडीतले हे राजे छत्रपती शाहू महाराज यांची माहिती या पाठामध्ये आहोत. राजश्री शाहू महाराज केवळ राज्यकर्तेच नव्हते किंवा केवळ राजेच नव्हते, तर ते एक समाजसुधारक होते. त्यांनी अनेक समाजासाठी अनेक चांगल्या गोष्टींचा पायंडा त्या काळामध्ये टाकला. आरक्षणाचा विषय असेल, पाणीपुरवठ्याचा विषय असेल, शेतीचा विषय असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा विषय असेल, अशा अनेक विषयांशी संबंधित कार्य छत्रपती शाहू राजांनी केलेलं आहे. आणि शाहू राजांच्या संदर्भात म्हणायचं म्हटलं तर असा राजा होणं हे आपल्या महाराष्ट्रासाठी अत्यंत चांगलं लक्षण होतं. अत्यंत आपण भाग्यशाली आहोत, समाजसुधारक म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. राजश्री शाहू महाराज, शाहू फुले आंबेडकर असं आपण जे म्हणतो, तर शाहू फुले आंबेडकर असं म्हणण्याचा अर्थच असा आहे की छत्रपती शाहू महाराज हे सुद्धा एक समाजसुधारक होते. दुष्काळासंदर्भात त्यांनी खूप मोठी कामगिरी केली आहे. तर राज्यामध्ये दुष्काळ पडल्यानंतर त्यांनी काय काय कामगिरी केली, त्यांनी जनतेची काळजी कशी घेतली, ते आपण या पाठामध्ये बघणार आहोत. तर या पाठामध्ये आपण छत्रपती शाहू महाराज यांच्या दुष्काळासंबंधित केलेल्या कामाची माहिती घेणार आहोत.